मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रू किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय मनात इज्जत सगळ्यांसाठी आहे, पण भीती मात्र कुणाच्या बापाची नाही. शक्तिमान है कृष्ण की पुकार है. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्याच्या यूट्यूब चॅनल आहे प्रणव क्रिएशन. काय इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत जाऊन आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला एकदम पद्धतशीरमध्ये एकदम विषाड करून टाकला. नादच कोळा काही विषयच नाही. त्यासोबत व्हिडिओचं व्हिडिओ स्टार्टिंगला बघितलं असेल तशा प्रकारे आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम विषाड सोबत 3D ॲटिट्यूड स्टेट सेटिंग आपण केलेलं आहे. तर काय विषाड आहे अलाइट मोशनमध्ये. त्याच पद्धतीने तुम्हाला 3D व्हिडिओ जे काही इफेक्ट आहेत त्याचे प्रेसेट लिंक दिले आहेत, त्यामुळे काय विषय नाही. आणि त्यासोबत तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्स नक्की कमेंट करून सांगायचं आहे. काय आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामध्ये आपण टॉप 5 कमेंट निवडून तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला अगदी पद्धतशीरतेमध्ये शाउटआउट देत असतो. त्यामुळे काय विषय नाही. जर का तुमची कमेंट आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवायची असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत तुम्हाला जर का आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये 80 टॉपिक येतो प्रत्येक व्हिडिओ बघायचा व शिकायचा असेल तर पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये सोप्या मराठी भाषेमध्ये त्यासाठी जर का तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल व नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी ऑलती सेट करा. कारण काय आपल्या डेली जे व्हिडिओ असतात फ्री मटेरियलसोबत तुम्हाला ती नोटिफिकेशन आणि व्हिडिओची पण नोटिफिकेशन डेलीची मिळाली जाईल. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी ऑलती सेट करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या जे मटेरियल्स आहे ते फ्रीमध्ये अगदी डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक आहे, वेबसाईटवर जायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तिथून तुम्ही ते सर्व मटेरियल जे काय ते डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही येणार. त्यामुळे नक्की डाउनलोड करून घेऊ शकता. आणि अजून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केले असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. कारण की आपण टेलिग्रामच्या एडिटिंग बाबतीत जे काही मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये अपलोड करत असतो. ते पण अगदी फ्रीमध्ये. तर अतिउत्तम म्हटलं तर वेबसाईटवरच करा. कारण की आपण टेलिग्रामच्या अगदी दिवसाड मटेरियल अपलोड करत असतो आणि वेबसाईटवरती डेली कधी पण मिळू शकते. त्यामुळे काय विषय नाही. आणि त्यासुद्धा तुम्हाला एडिटिंग बाबतीत काय अडचणी प्रॉब्लेम्स असेल तर बेस्ट उपाय म्हणजे काय आपल्या इंस्टाला फॉलो करायचं आहे. कारण की आपण इन्स्टा एडिटिंग बाबतीत पर्सनल प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो व स्टोरला अपडेट येऊन पद्धतच्या रीतीमध्ये सांगत असतो. तर नक्की इंस्टा आयडीला फॉलो करा. चालून आपण जरा न घालवता आजच्या फुल कडक राडा ॲटिट्यूड स्टेट सेटिंगला सुरुवात करूया. त्यासोबत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेनूवरती आपण आलेलो आहे. अजून आपले चॅनल कोणी सबस्क्राईब केलं असेल तर पटकन एक सबस्क्राईबचं बटन दाबा, तोडा फोडा पण नक्की सबस्क्राईब करा. ते काय म्हणजे काय विषय आहे, फ्री आहे. आणि त्यासोबत तुम्ही अजून आपले व्हिडिओ लाईक केले असेल तर लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला जे मटेरियल आहे व्हिडिओचे आणि बेटमार्क बेट 3D जे काय आहे ती वेबसाईटवरती मिळणार आहे. त्यामुळे काही विषय नाही, ते इम्पोर्ट करून घ्यायचं अलाइट मोशनमध्ये. आणि त्यासोबत अलाइट मोशन ॲप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्रामवरती पिन केला आहे तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासोबत तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड केल्यानंतर याच्यामध्ये बेटमार्क प्रोजेक्ट आणि 3D जो कॅमेराचा जो इफेक्ट आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपण जो अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये जाऊया. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुमच्यासमोर काही डाटा असल्या कारणास तुमच्यासमोर काय असा इंटरफेस आलेला तुम्हाला दिसून येईल. आणि त्यासोबत आपण काय करणार आहे, प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जाणार आहोत. प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता बेटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन 3D कॅमेरा इफेक्ट प्रेसेट बाय प्रणव क्रिएशन. आपला जो बेटचा प्रोजेक्ट आहे तो आपण आधी सर्वात आधी ओपन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर 2 एक्स्ट्रा लेअर मिळतील. त्याच्यावरती अशा प्रकारे साधी सिम्पली क्लिक करून डिलीटच्या ऑप्शनमध्ये डिलीट करायचे आहे. आणि तुमच्यासमोर काही 15 सेकंडचे डायलॉग सॉन्ग आलेला आहे आणि काही बीट्स आलेला आहे. त्याच्यानंतर फर्स्ट बीट मार्कवरती यायचं आहे, प्लस सेकंड क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर आपले जे मटेरियल फोल्डर आहे त्याचं नाव आहे 3D बाप, ते ओपन करा. ओपन केल्यानंतर याच्यामध्ये काय तुम्हाला स्टार्टिंगली बॅकग्राऊंड मिळेल, ते बॅकग्राऊंड एडिट करा. मोठा अशा तिसरा ऑप्शन जावा आणि अशा प्रकारे तुम्हाला तुम्ही बघून घ्या आपली ती लेअरची जी पॉईंटची ते इक्वल आहे बा विथ परत काय हाईट ते बघून घ्यायचं आहे. त्यानुसार सेट करायचं. कारण की काही जणांनी ते व्यवस्थितपणे सेट करत नाही आणि त्यांना इफेक्ट लावण्यास प्रॉब्लेम येत आहे. तर असे प्रॉब्लेम येऊ नये तर अशा प्रकारे फुल बघून घेत चला व्हिडिओ, तेव्हाच व्हिडिओ एडिटिंग करत चला. त्यावर काय प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे बॅकग्राऊंड ॲडजस्ट केल्यानंतर प्लस सेकंड क्लिक करा, मीडियावरती जावा. मीडियावरती गेल्यानंतर काय साडेसिम्पली तुम्हाला काय एक पेन्सिल आहे खतरनाक, तो ॲड करा. तो ॲड केल्यानंतर बुटरासच्या इथे काय तिसरा ऑप्शन दुसरा ऑप्शन लावा.
आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे मायनस वरती म्हणजे मायनस न करता एक 90 डिग्री करून घ्यायचा आहे आणि मूड राशाच्या दुसरं ऑप्शनवरून थोडा झूम करून पहिलं ऑप्शन घ्यायचं आहे. पहिलं ऑप्शन इथे अशा प्रकारे इथे सेट करा. पहिलं ऑप्शन इथे सेट केल्यानंतर इथे प्लसची एक चिप आयकल द्यायची आहे आणि थोडीशी पुढे येऊन डायरेक्ट काय यायचं पण एक प्लस आयकलची चिप द्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला या लेअरला काही असं इकडे खेचत चालायचं आहे. तर काही विषय नाही. अशा प्रकारे खेचल्यानंतर सिम्पली इथे आपला इफेक्ट आलेला आहे ज्याला त्याच्यानंतर प्लसच्या क्लिक करा. मीडियावरती डबल जावा. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला एक इमेज दिला आहे बरं का PNG तो ॲड करा. तुम्ही याच्या दुसरा तुमचा करू शकता. व्हिडिओ एडिट केल्यानंतर मला दाखवण्याचं इंस्टाला मेन्शन करा नक्की रिप्लाय देऊ. त्याच्यानंतर अशा प्रकारे इथे इमेज जो आहे तो ॲड करायचा. अशा प्रकारे इथे ॲड केल्यानंतर मूड ट्रान्सफरच्या तुम्हाला जे पहिलं ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आहे. इमेजला असं काही खाली खेचायचं आहे. खेचल्यानंतर प्लस सायकलची चिप देऊन तुम्हाला काय करायचं आहे चालेल मी थोडं पुढे यायचं आहे. पुढे येऊन तुम्हाला इथे अशा प्रकारे काही इथे प्लसची एक परत चिप द्यायची आहे आणि प्लसना तुमची जी फर्स्टची जी चिप आहे त्याच्यावरती यायचं आहे आणि इमेजला अशा प्रकारे खाली काही सेट करायचं आहे. तर इथे सेट केल्यानंतर तुमची जी पुढची चिप आहे तिथे तुम्हाला इमेजवरती आलेला दिसणार आहे विशाल इफेक्ट आला आहे बघू शकता. त्याच्यानंतर काय परत प्लस सेकंड करायचं आहे. व्हिडिओवरती जायचं आहे. व्हिडिओवरती गेल्यानंतर काय यायचं चालेल आपलं जे मटेरियल फोल्डर आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही डायलॉग सॉंगनुसार जेवढे PNG आहेत ती व्यवस्थितपणे सेट करायचे. तर प्लस सेकंड क्लिक करून ॲड करा. मूड ट्रान्सफरच्या दुसरं ऑप्शन जावा. मूड ट्रान्सफरच्या दुसरं ऑप्शन गेल्यानंतर अशा प्रकारे -90 डिग्री अँगल करून मूड ट्रान्सफरच्या पहिलं ऑप्शन येऊन इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे ॲडजस्ट केल्यानंतर काय करायचं आहे परत तुम्हाला प्लस क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. मटेरियल फोल्डर जो सेकंड PNG आहे तो ॲड करा. मूड ट्रान्सफरच्या दुसरं ऑप्शन अशा प्रकारे -90 डिग्री अँगल करा. परत पहिलं ऑप्शन इकडे वरती सेट करा. तर अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे इफेक्टनुसार तुम्हाला PNG. तरी सेट केल्यानंतर पण प्लस क्लिक करून मीडिया जायचं आहे. मटेरियल फोल्डरमध्ये जाऊन तुमचा जो पुढचा PNG आहे तो ॲड करायचा. मूड ट्रान्सफर दुसरं ऑप्शन अशा प्रकारे परत तुम्हाला इथे -90 डिग्री करायचं आहे. तर केल्यानंतर परत पहिलं ऑप्शन घ्यायचं आहे. या PNGला तुम्हाला इकडच्या कोपऱ्यात सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे करून घ्या. केल्यानंतर काय परत ओके. तर प्लस क्लिक करा. मीडियावरती जावा. मटेरियल फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुमचा जो नेक्स्ट PNG असणार आहे तो डायलॉग सॉंगनुसार इथे सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे -90 डिग्री अँगल केल्यानंतर परत इथे तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे ॲडजस्ट केल्यानंतर तुम्ही इथे झूम करू शकता PNGला इफेक्टनुसार. त्याच्यानंतर पण इथे प्लस क्लिक करून मीडियावरती जावा. मीडियावरती गेल्यानंतर मटेरियल फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपला जो लास्ट PNG आहे तो सिम्पली तुम्हाला घ्यायचा आहे ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर मोटराच्या पहिल्या ऑप्शन दुसरं ऑप्शन जावा आणि अशा प्रकारे -90 डिग्री ॲड करून फर्स्ट PNGच्या लेअरवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे इथे सेट करा. थोडंसं झूम करून घेऊ शकता त्यामुळे काही विषय नाही. तर अशा प्रकारे सेट केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता आपण ज्या काही सर्व लेअर होत्या ते सेट केलं आहे. तर आपल्याला एक ओव्हरली फिट ॲड करायचं आहे. त्यास विशाड होणार आहे. त्यामुळे नक्की प्लस क्लिक करा. मीडियावरती जावा आणि मटेरियल फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरली इफेक्ट दिला आहे तो ॲड करायचा आहे. तर त्याला एक इफेक्ट द्यायचा आहे. बिल्डिंग ऑफिसर राहून लायटनचे ऑप्शन इथे लायटन करायचा आहे. लायटन केल्यानंतर तो इफेक्ट काही तुम्हाला वरती आला असेल तो बॅकग्राऊंडला टाकण्यासाठी काय यायचं आहे मूड म्हणजे डायरेक्ट लेअरवरती क्लिक करा आणि अशा प्रकारे डायरेक्ट इमेजच्या बॅकग्राऊंडच्या वरती लेअरवरती घ्या. तर घेतल्यानंतर विषय कसा माहिती का त्याला थोडंसं आपल्याला काय यायचं आहे मूड ट्रान्सफर तिसरं ऑप्शन थोडं झूम करायचं आहे. तर अशा प्रकारे सेट केल्यानंतर इफेक्ट थोडा मोठा होऊन जाईल त्यामुळे काही विषय नाही. त्याच्यानंतर प्लस क्लिक करा. व्हिडिओवरती जावा आणि तुम्हाला एक इमोजला असणार आहे तो इमोज ॲड करून मूड ट्रान्सफर दुसरा ऑप्शन जायचा आहे आणि अशा प्रकारे काही -90 डिग्री अँगल करून सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे काही तुम्ही ते सेट केल्यानंतर घ्यायचं आहे पर तुम्हाला प्लस क्लिक करायचं नाही. तर म्हणून अशा प्रकारे जेवढे काही लेअर्स होत्या आपण त्या मटेरियल फोल्डरमधल्या टोटल जेवढ्या काही लेअर्स होत्या ते सेट केलेलं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला ज्या लेअर अधुरे दिसत आहेत ते शेवटपर्यंत खेचण्यासाठी आपल्याला एक जादू आहे एकाच झटक्यामध्ये. ती जादू बघायची असेल तर काय आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर करून घ्या. वेट करूया. केला चला जादू दाखवून देतो. तर काय करायचं या प्लसच्या क्लिक करायचं ऑल सिलेक्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. तिथून तुम्हाला सॉंगची लेअर अनसिलेक्ट करायची ओरलीची अनसिलेक्ट करायची आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओच्या लास्टलाही यायचं आहे. आल्यानंतर काय आहे इथे तुम्हाला एक बटन मिळेल त्याच्यावरती क्लिक करता सर्व लेअर ॲटोमॅटिक मागे आलेलं दिसून येईल. तर झाले म्हणून जादू त्यामुळे काय विषय नाही. नक्की लाईक करा. जादू कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा काय विषय नाही. आणि त्यासोबत तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे सेट केल्यानंतर आपला जो 3D फील्ड आहे तो आपल्याला द्यायचा आहे. तर त्याला देण्यासाठी बॅक यायचं आपल्या वेबसाईटवरून तुम्हाला तिथे ती 3D प्रेसेडिंग मिळेल ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ती ओपन केल्यानंतर साधी तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येणार आहे. आल्यानंतर विषय कसा माहिती आहे का या प्लस क्लिक करा ऑल सिलेक्ट लेअरवरती क्लिक करा. ऑल सिलेक्ट लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते कॉपी लेअर करायचं. कॉपी केल्यानंतर साधी बॅक यायचं आहे आणि आपला जो बीटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर परत इथे प्लस सायकलच्या चिपवरती क्लिक करून ते पेस्ट टू पेस्ट लेअर करून टाकायचे आहे. तर तुमच्यासमोर काही गोंधळ आला आहे तो गोंधळ म्हणून विशाड आला आहे. तर तो बघण्यासाठी विशाड इथे चौकोनवरती क्लिक करा. इथे तुम्हाला एक कॅमेराचा ऑप्शन मिळेल ते कॅमेरा ऑन करून द्या म्हणजे काय विशाड होणार आहे शूटिंग. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला 3D काही एकदम परफेक्टमध्ये इफेक्ट आलेला आहे त्यामुळे काही विषय येत नाही विशाड झालेला आहे. तर नक्की लाईक करा आणि त्यासोबत अशा प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल पहिल्यांदा असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण की तुम्हाला आपले जे चॅनल आहे त्याच्यावरती डेली अशा प्रकारे नवनवीन प्रकारचे 3D व इतर जे व्हिडिओ एडिटिंगचे कंटेंट्स आहे ते मागायला अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे आणि ते पण फ्री मटेरियलसोबत. अजून आपले टेलिग्राम चॅनल जे आहे
ते तुम्ही जॉईन केले नसेल तर नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती डेली जे व्हिडिओ एडिटिंगचे काही मटेरियल्स आहेत ते अगदी फ्रीमध्ये अपलोड करत असतो. आणि त्यासोबत तुम्हाला जर काही व्हिडिओ एडिटिंगला काही प्रॉब्लेम येत असेल तर बेस्ट वे म्हणजे याचा आपल्या इंस्टाला फॉलो करायचा आहे, कारण की आपण इंस्टावरती काही प्रॉब्लेम्स आल्यास तर ते जस्ट नाव तुम्हाला लाईव्ह रिप्लाय देत असतो. त्यामुळे काय विषय नाही, पद्धतशीरिते मी तुम्हाला समजून सांगू. नक्की व्हिडिओ एडिटिंगचं करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण प्रत्येकाला व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो, त्यामुळे काही विषय नाही. तर म्हणून व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्याला क्लिक करा आणि एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करा. तर म्हणून व्हिडिओ एक्सपोर्ट करा, 2 मिनिट लागेल, तर वेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल तुम्हाला असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलची अशा प्रकारे डेली एडिटिंगचे कंटेंट्स बघायला व शिकायला पण मिळणार आहे, ते पण फ्री मटेरियल सोबत. नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या चॅनल इंटरेस्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जे जाऊ जय शिवराय.